राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिवसेनेमध्ये बंड केलं आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर भाजपसोबत जात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, युतीचं सरकार पुन्हा अस्तित्वात आलं. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडाला आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि याच पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यात महाविकास आघाडी आणि त्यातील घटक पक्ष प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या वतीने एकनाथ शिंदेंच्या शिंदे गटाविरोधात त्यांच्या शिवसेनेविरोधात गद्दार आणि खोके आंदोलन केलं जात आहे. गद्दार दिन ते साजरा करत आहे आणि त्यांनाच प्रत्युत्तर देण्यासाठी नाशिकमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीने मात्र स्वाभिमान दिन साजरा करत आंदोलन करण्यात आलं. यामध्ये जो 50 खोक्यांचा आरोप त्यांच्यावर केला जातो त्या 50 खोक्यांच्या आरोपात 50 कामं जी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून करण्यात येत आहे त्याचाही लेखाजोखा मांडण्यात आला. हे आंदोलन शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात करण्यात आलं. कार्यालयाबाहेर एक मोठा बॅनर देखील लावण्यात आला आणि हाच बॅनर या संपूर्ण आंदोलनात चर्चेचा विषय ठरला, कारण या बॅनरमध्ये बाळासाहेब ठाकरेंचा फोटो होता. त्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंची अत्यंत गाजलेली जी ओळ आहे, जर माझ्या पक्षाचं काँग्रेस झालं तर मी माझी शिवसेना बंद करेल, ही ओळ होती. आणि यासह एका बाजूला फोटोमध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, काँग्रेसच्या माजी अध्यक्ष सोनिया गांधी यांची भेट घेतानाचा देखील फोटो होता. हे फोटो जरी असले तरी विशेष चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे त्या बॅनरवर असलेला तिसरा फोटो. हा तिसरा फोटो होता अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचा झालेला पहाटेच्या शपथविधीचा. आता या फोटोवरून सर्वत्र चर्चांना उधाण आलं, कारण आज जे राज्यामध्ये सरकार आहे ते एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी केलेल्या युतीचं हे सरकार आहे, सहकारी पक्षांचं हे सरकार आहे. आणि याच असे सरकार असताना शिवसेनेच्या शिंदे गटातर्फे एका टार्गेटवर असलेल्या बॅनरवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो दिसतोय. या फोटोतून नेमकं ते आता कोणाला टार्गेट करू पाहतायत? अजित पवारांना तर ते लक्ष्य करतच आहे. अजित पवारांविरोधात घोषणाबाजी देखील या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी केल्या. मात्र जर अजित पवार भाजपसोबत पहाटेचा शपथविधी करण्यासाठी गेले होते तर देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा अजित पवार यांना सोबत घेत सरकार स्थापन केलं होतं. त्यामुळे मग नेमके गद्दार कोण असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जातोय. आणि ह्या बॅनरवर हा फोटो पाहिल्यानंतर सर्वत्र चर्चांना उधाण आलं, नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा व्हायला लागल्या. आणि त्यामुळे आपण आपल्याच युतीतील आपल्या सहकारी पक्षातील नेत्याला प्रामुख्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट केलं आहे असं जेव्हा शिंदेंच्या शिवसैनिकांना लक्षात आलं तेव्हा ते गडबडले आणि तात्काळ हा बॅनर तिथून हटवण्यात आला. क्षणाचाही विलंब न करता तेथील शिवसैनिकांनी हा बॅनर काढून टाकला. मात्र ह्या बॅनरवर हा फोटो लावला आणि ही सर्वत्र चर्चेचा विषय ठरलेली बातमी आता जनमानसात याचे काय पडसाद उमटतात याबाबत शिवसेनेतील शिंदे गटातील प्रमुख नेते काय खुलासा करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सकाळ डिजिटलसाठी मी प्रतीक जोशी, नाशिक. धन्यवाद. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.